नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अनुप कदम S.S.Agro इंडस्ट्री मध्ये आपले स्वागत करत आहे। आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील वाघे गव्हाण या गावात आणि या ठिकाणी आपण आलो आहोत आपले ग्राहक प्रगतशील बागायतदार सॉफ्टवेअर इंजिनियर श्री दादासाहेब ठोंगे पाटील यांच्या शेतात व त्यांच्या पोल्ट्री फार्म मध्ये। या ठिकाणी त्यांनी त्यांच्या पोल्ट्री फार्म मध्ये 1 HP मोटर लावून त्यांनी 34 ते 35 फॉगर्स लावलेले आहेत आणि या उष्णतेमध्ये त्यांनी त्यांच्या कोंबड्यांसाठी गारवा निर्माण केलेला आहे, जेणेकरून कोंबड्यांना उष्णतेचा कोणताही त्रास होऊ नये। या ठिकाणी आपण पाहू शकता या उष्णतेच्या वातावरणात कोंबड्या मनसोक्तपणे आराम करत आहेत। घर, हॉटेल, पोल्ट्री फार्म, जनावरांचा गोठा अशा प्रकारे कोणत्याही ठिकाणी उष्णतेमध्ये गारवा निर्माण करण्यासाठी आपण S.S.Agroचे फॉगर्स वापरू शकता। आता आपण दादासाहेब ठोंगे पाटील यांचे मत जाणून घेऊया। आता कुठली मोटर म्हणजे किती HP मध्ये वापरली आहे, किती फॉगर्स वापरली? आपण 1 HP मोटर वापरली आहे आणि एकूण लांबी आपलं 170 फूट आहे। आपण 2 लाईन टाकले, 10-10 फुटावर एक अशा 17 ह्या साईडला आणि 17 त्या साईडला अशा 34 टाकले आपण। आपल्या फॉगरचा रिझल्ट कसा वाटेल? एकदम छान आहे, एकदम उत्तम। कारण ते 10-12 फुटापर्यंत इकडं कव्हर करतोय आणि इकडे 10-12 फुटापर्यंत दोन्ही साईड असे 15-20 फुटाचं कव्हरेज आहे दोन्ही। त्यामुळे पूर्ण शेड 2 लाईन मध्ये कव्हर होतो। अशा प्रकारे उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी S.S.Agroचे फॉगर्स वापरा आणि S.S.Agroचे बाकी प्रोडक्ट्स पण वापरा। धन्यवाद।